अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा महामीडिया 24 सदैव तत्पर। मागील आठवड्यापर्यंत पावसाच्या लांबणीमुळे कोरडी पडत चाललेली आणि तळ गाठलेली पंचगंगा नदी आज जोरदार पावसामुळे दुथडी भरून वाहत आहे। गेल्या काही दिवसांच्या जोरदार पावसामुळे नदीच्या जलपातळीत झपाट्याने वाढ झाली आहे। जून महिन्यात पावसाने दडी मारल्यामुळे नदीचं पात्र कोरडं पडलं होतं, मात्र मागील काही दिवसांच्या दमदार पावसामुळे नदीच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ झाली आहे। नदीची पाणी पातळी आणखी वाढण्याच्या भीतीमुळे शेतीसाठी नदी पात्रातून पाणी उपसा करणाऱ्या मोटारी काढण्यासाठी शेतकऱ्यांची मोठी गडबड सुरू झाली आहे। नदी पुन्हा भरून वाहू लागल्याने शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटला असून शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे। महामीडिया 24 साठी मनोज अथने, रुई। तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका महामीडिया 24 न्यूज चॅनलला। महामीडिया 24 सदैव तत्पर।